नमस्कार। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आळूची वडी। चला तर बघूया ती कशी करायची। वेलकम टू आजीज किचन। तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा। तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता। सर्वात प्रथम आपण आता 1 वाटी बेसन पीठ घेऊया। त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचा आहे। त्यात 2 चमचे हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला। एक चमचा लिंबाचा रस घ्यायचा आहे। 1 चमचा हळद घ्यायची आहे। 1 चमचा मीठ घ्यायचं आहे। 1 चमचा जिरं। आता पिठामध्ये आपण जसं लागेल तसं पाणी घालून हळूहळू ते कसं भजीचं पीठ जसं आपण भिजवतो त्याप्रमाणे ते भिजवायचे। का चांगलं एकजूट मिरची ते सगळं पेस्ट ती छानपैकी सरसरीत ते पीठ करायचं। आपलं हे व्यवस्थित पीठ भिजवून झालेलं आहे छानपैकी। सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, चाळणीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे। सगळा व्यवस्थित किनारीला मध्ये असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे। आता आपण हे पानं घेऊया। आळूची पानं घेतलेली आहेत। ते जर मोठं जर पान असेल तर त्याची जी शीर आहे मागची ती टणक असते, म्हणून त्याला उलटं टाकून त्याच्यावर थोडंसं असं लाटणं फिरवायचं। लाटण्याने फिरवलं की जरा ते शिरा चपट्या होतात, त्यामुळं मग कसं वळकुटी छान अगदी घट्ट करता येते। एक ताट घ्यायचे, ते आपल्याला उलटं ठेवून त्याच्यावर उलटं पान ठेवायचे। आळूचं पान शिरावर येतील असे ठेवायचे आणि त्याला मग वरून खालपर्यंत असा डाळीच्या पिठाचा हात घ्यायचा आहे। सरळ रेषेत असं वरून खाली डाळीचं पीठ छानपैकी लावायचं आहे। त्याच्यावर परत दुसरं पान आपल्याला ठेवायचं आहे। वरपर्यंत चांगल्या शेंड्यापर्यंत लावून घ्यायचे। आता दुसरं पान ठेवायचं तसंच उलटं, त्यालाही तसंच पीठ लावून घ्यायचे। व्यवस्थित पीठ लावलं की वडी कशी छान येते आणि हे लाटण्याने शिरा चेंबवल्या की वळकुटी पण छान घट्ट अशी होती। तिसरं पान आपल्याला जेवढ्या पाहिजेत पानांच्या तेवढ्या हे करता येतात, म्हणजे 4 पानं 5 पानं अशी लावता येतात। घट्ट अशी वळकुटी करता येते, म्हणून आपल्याला पाहिजे तेवढी पानं लावता येतात। पीठ लावल्यानंतर दोन्ही बाजूच्या कडा अशा मुडपायच्या। छानपैकी असं जरा दाबून त्याच्यावर थोडा पिठाचा हात लावायचा, पीठ लावायचं म्हणजे दोन्ही बाजूच्या कडा
उडपून त्याच्यावर पीठ लावायचं. त्यानंतर समोरचं टोक मुडपायचं, त्याच्यावरही पीठ थोडं लावायचं. त्यानंतर खालच्या बाजूची बरोबर साईजमध्ये ते मुडपायचं आहे, त्यालाही वरून पीठ लावायचं आहे. आता त्याची घट्ट अशी वळकुटी तयार करायची. दाबून दोन्ही बोटात दाबून गच्च धरून वळकुटी ती फिरवायची. गोल अशी घट्ट घट्ट करत जायचं. त्यानंतर दोन्ही बाजूची तोंड आतमध्ये दाबायची, पीठ लावून त्याला असं दाबायचं आतमध्ये, जेणेकरून आतले पदर बाहेर सुटू नये, आतली पानं बाहेर येऊ नये म्हणून असं हे दाबायचं. त्याला वरून पिठाचा कवर करायचा. आळूच्या पानाला वडीलाही थोडंसं पीठ लावायचं. आपण चाळणीला तेल लावलेलं आहेच आहे, त्याच्यावर ते ठेवायचं. आधीच्या प्रमाणे दाखवल्याप्रमाणे या बाकीच्याही वळकुट्या करून घ्यायच्या आहेत. ही पानं कशी 4-4 पानांची वळकुटी एकसारखीच सगळी पानं करायची. त्याला पीठ व्यवस्थित लावायचे, वळकुटी व्यवस्थित करायची घट्ट अशी. नंतर मग ती आपल्याला उकडायला ठेवायची आहे. आता ही दुसऱ्या पद्धतीने जरा मी घडी घालून दाखवते आहे. वेगवेगळ्या 2-3 घड्या तुम्हाला मी दाखवते, जी तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही घडी करू शकता. ह्या मी फक्त ह्या पानाच्या खालनं मुडपलेल्या आहेत आणि सरळ त्याची घट्ट अशी वळकुटी केलेली आहे. वरची पण मुडपलेली नाही आहे आणि कडेची मुडपलेली नाही आहे. साधी आपली पातळ अशी केलेली आहे. छान साधी सोपी, जी सोपी वाटेल जशी तुम्ही करा. त्याच्यामध्ये कडेला पीठ लावलेलं आहे, वरूनही पीठ लावलेलं आहे. दोन्ही बाजूनी अशी घट्ट त्याचं तोंड बंद करून टाकलेलं आहे. तर ही तिसरे स्टेप दाखवते तुम्हाला. दोन्ही कडा मुडपलेल्या आहे, त्याला वरून पीठ लावलेलं आहे आणि खालची बाजू लगेच त्याची गुंडाळी करायला घेतलेली आहे. घट्ट अशी गुंडाळी खालनं सुरुवात केलेली आहे, खालची बाजू मुडपलेली नाही आहे. परत साईडचं आपलं नेहमीप्रमाणे साईडचं तो कवर करून टाकलेला आहे डाळीचं पीठ लावून. जे बाहेर आलेली पानं असतात कडेनी ती अशी आतमध्ये दुमडून टाकायची. वरून थोडं पीठ लावायचं, आतमध्ये घालून टाकायची ती टोकं. हे शिल्लक राहिलेलं पीठ असेल आपलं राहिलं तर त्या वरून वड्यांना लावायचं. आता आपण पाणी गॅसवर ठेवूया. आधण ठेवायचं पाण्याचं उकडण्यासाठी. पाण्याला थोडी उकळी आली की त्याच्यावर आपण चाळण ठेवून द्यायची. त्याला उकळी आलेली आहे, त्याच्यावर आपण चाळण ठेवायची. त्याच्यावर झाकण छानपैकी वाफ न जाणारं असं झाकण ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. आपण जरा बघूया उकडली की नाही वडी ते. आता वडी उकडलेली कशी बघायची, तर त्या वडीच्या डाळीच्या पिठाला वरच्या असा हात लावून बघायचा. बोट चिकटलं बोटाला डाळीचं पीठ तर थोडा वेळ अजून ठेवायची, नाही चिकटलं की झाली समजायची. आता ही आपण खाली उतरून ठेवू. एक 15-20 मिनटं तरी ह्याला गार होऊन द्यायला पाहिजे. आता ही आपली गार झालेली वडी आहे ती आता आपण कापून घेऊ. एकीकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, तर आपण आता त्या तळून घेऊ.
कढईमध्ये तेल तापलेलं आहे तर एक एक करून आपण अशा वड्या ह्या सोडायच्यात। वड्या ह्या व्यवस्थित आपण खरपूस आणि कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत। आता ह्या आपल्या वड्या तळून झालेल्या आहेत, त्या आपण आता काढून घेऊ। बघा कशा अशा गुलाबी रंगावर तळलेल्या आहेत। तर आता करून बघा, खाऊन बघा। आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।